कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. जगात भारी देवगड हापूसची चवच काहीशी न्यारी असते, परंतु मार्केटमध्ये देवगड हापूसच्या नावाखाली काही आंबे विकत ग्राहकांची फसवणूक केली जाते. त्यामुळे अस्सल देवगड हापूसच हवा असेल तर आंबा उत्पादक शेतकरी काका ढोके काय सल्ला देत आहेत? कोकण म्हटलं की आठवतो तो हापूस आंबा, आणि त्यात देवगडचा हापूस आंबा म्हणजे सोन्याहून पिवळं. समोरच दिसणारी ही खाडी वाडा, तर इथं देवगडात आपण आहोत, आणि या खाडीच्या शेजारीच असणारी ही संपूर्ण बाग, आणि या बागेमध्ये असणारे हे आंबे व्यावसायिक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, तुमचं नाव कसं आणि किती वर्ष तुम्ही हा व्यवसाय करत आहे, आणि यावर्षी कशी आवक होती किंवा आंब्यामध्ये कसं उत्पादन घेतलं? माझं नाव आनंद उमेश ढोके, म्हणजे काका ढोके बोलतात मला. साधारण आमचा आजोबांपासूनचा हा आंब्याचा व्यवसाय आहे. वडिलांनंतर मी साधारण आता गेली 20 ते 25 वर्ष या व्यवसायामध्ये आहे. आणि आंब्याचं पीक यावर्षी फार कमी प्रमाणात आहे, आणि कारण आता मे महिन्यामध्ये जो आंब्याचा दर असतो तो साधारण 1000-1500 ही रेंज असते. पण यावर्षी पहिल्यांदाच, म्हणजे माझ्या बघण्यात 20 ते 25 वर्षात 3000-3500 ही जी आंब्याची रेंज आहे विक्रीची, ही पहिल्यांदाच आहे 20-25 वर्षात. तर मोहर कमी झाल्यामुळे यावर्षी बऱ्यापैकी आंब्याचं उत्पादन कमी झालेलं आहे, आणि त्याच्यामुळे आंब्याला दर आहे चांगल्या पद्धतीने. नक्कीच. पण आता हापूस म्हटलं की आपण आपला देवगडचा हापूस किंवा कोकणातला हापूस राज्यभरात सगळीकडे मागणी आहे, देशात मागणी आहे, पण यावर्षी त्यात थोडासा तुटवडा दिसतोय किंवा उत्पादन तेवढं झालेलं नाही जसं दरवर्षी होतं. नेमकं त्यामागचं काय कारण आहे? मोहर झाला नाही, निसर्गावरती आपण जी काही मात करायला निघालो आहोत त्याचेही थोडेफार हे परिणाम आहेत याच्यासाठी. आणि साधारणतः मोहर जो व्हायला पाहिजे होता सुरुवातीला तो त्या प्रमाणात झालेला नाही. या ठिकाणी जर आम्ही पाहिलं तर इथेच खाडी आहे, खाडीच्या बाजूला तुमची बाग आहे, आणि हे सगळं खरं तर कातळ जमीन आहे, आणि यात तुम्ही ही बाग फुलवलेली आहे. तर ती कशी काय फुलवली आणि हे कसे काय मेहनत आहे, याच्यामागे कसे कष्ट आहे? ही बागायती जी आहे ही माझ्या वडिलांनी केलेली बागायती आहे, आणि ह्याच्यात एक 60 ते 70% मातीचा भाग आहे, म्हणजे जे आपण बोलतो फाळीमध्ये झाडं लावलेली आहेत तो बाग आहे. आणि त्याच्यामुळे गेली 20-25 वर्ष, म्हणजे ही काही झाडं आहेत ती 20-25 वर्षामधली आहे, काही झाडं आहेत ती 50 वर्षातली आहेत, काही झाडं आहेत 60-70 वर्षाची झाडं आहेत, आणि त्याचं उत्पन्न आता सध्या आम्ही घेतो आहोत. नक्कीच. आता तुमच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि काय आवाहन कराल? कोकणवासी तर घेतातच, पण अनेक आपल्या देशभरात जगभरात राहणारे जे आपले कोकणवासी आहेत किंवा इतरही लोक आहेत ते आंब्याचे खूप फॅन आहेत, आणि देवगड हापूस म्हणजे नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटतं. तर अशांना काय आवाहन कराल, आणि तुमचा संपर्क नंबर पण त्यातच? देवगड हापूस जर घ्यायचं असेल तर अगदी तुम्ही कुणकेश्वर कातवनपासून, म्हणजे हा जो पाणी किनारपट्टीचा भाग येतो, अगदी विजयदुर्गपर्यंत जो एरिया येतो हा प्रॉपर तसा आमच्या दृष्टिकोनातून बघितला तर देवगड हापूसमध्ये हा आंबा मोडतो. कारण इकडनं 20 ते 25 किलोमीटर शिरगाव ह्या पट्ट्यात गेलो तर त्या आंब्याची चव पानसट काही प्रमाणात लागते. त्यामुळे आंबा जर देवगड देवगड हापूस घ्यायचा असेल तर भले माझ्याकडून असं नाही, कुठूनही घ्या, पण हा कुणकेश्वर कातवनपासून विजयदुर्गपर्यंत खाडी किनारी लगतचा जो एरिया येतो त्या शेतकऱ्यांकडनं जाऊन घ्या. कारण स्टॉलवाले काही वेळा काय करतात, आचऱ्यावरून आंबा घेतात, शिरगाववरून घेतात, वेंगुर्ल्यातून आंबा आणतात, कारण तो त्यांचा धंदा असतो. त्यामुळे तुम्हाला जर कुठे फसायचं नसेल तर डायरेक्ट थेट शेतकऱ्याकडून आंबा घे, भले कोणाकडूनही घ्या आंबा, पण तो शेतकऱ्याकडून घ्या. नक्कीच. तुमचा संपर्क क्रमांकही सांगा, कारण जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. 9858445444. तर आपण पाहिलं कोकणात सध्या आंबा आणि आंब्याचा सीझन आहे, आणि त्याच्यामध्ये जर देवगड हापूस तुम्हाला घ्यायचा असेल तर विशेष करून जसं याने आवाहन केलं की देवगडात या, आणि ज्या खाडी शेजारी ज्या काही शेतकरी आहेत, जे बागायती आहेत, त्यांच्याकडनं तो खरेदी करा. तर खरा आणि जो देवगड हापूस जो प्युअर हापूस आहे तो तुम्हाला मिळेलच.
कॅमेरामन अजयसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.